तर मित्रांनो आता सकाळचे 10:30 वाजता आहेत आणि मी बाबू आणि पुनग्या हे बघा नवीन नवीन साडी बिडी घालून इलेला म्हणजे तुमका कळाला आम्ही बाहेर जातो. तर आम्ही आता खाली एस.बी. राणे हायस्कूलमध्ये चाललो आहे. अरे मेन तर ह्यो प्रॉब्लेम ते का ह्या नाही आणलं. अरे कसं जाणार मग गप तू थांब तू. तर बाबू मी आणि पूनम आता खाली एस.बी. राणे हायस्कूलमध्ये चाललो आहे. तर तिथे आज शाळेतली मुलं सगळ्या रानभाज्या घेऊन येणार आहेत विक्रीसाठी आणि पालकांनी तसेच गावातल्या ग्रामस्थांनी त्या खरेदी करायच्या आहेत. तर असा उपक्रम राबवलेला आहे. गेल्या वेळी आपल्या सिंधुदुर्गातील सर्व जिल्हा परिषद शाळा होत्या म्हणजे आपल्या वाडीतली पण मी दाखवलेली शाळा होती. तिथे लहान लहान मुलांनी लावणी केलेली. लावणी म्हणजे सगळी शेतीची पूर्ण तरवा काढण्यापासून लावणी करायपर्यंत सगळी त्यांना शिकवलेलं होतं. तर आता असाच एक उपक्रम एस.बी. राणे हायस्कूल तिथे राबवला जातो आहे. बाबू आणि पूनमची शाळा आहे ती. बाबू पूनम पुष्पा वगैरे सगळे त्याच शाळेत शिकलेले आहेत. बरेचसे माझे विद्यार्थी आहेत त्या शाळेतून गेलेले ते आता व्हिडिओ बघत असतील. तर त्यांच्यासाठीच आम्ही खास चाललो आहे शाळेत त्यांना शाळा दाखवण्यासाठी आणि आपली मुलं कशी भाज्या विकत आहेत ते दाखवण्यासाठी. तर चला लेट झालं आहे खूप. शाळेचा टाईम होऊन गेला आहे. पुनग्या लेट झाला म्हणून आम्ही लेट झालो. आणि बाबू कशी भाजी विकता त्या तुम्ही बघितलंच असेल. शाळेतनंच शिकलं. शाळेत तुमच्या टायमात होत होतं असे उपक्रम. शाळेत असताना इतकीच होतं. हां तेव्हा नव्हतं. चल गो चल चल चल. अरे सरच काय करू हळद लावतो पुढे नाही हळद लावतो. चला आम्ही हळद. तर मित्रांनो हे आहे नारिंगडे शिक्षण संस्था मुंबईचे एस.बी. राणे हायस्कूल आणि याची स्थापना झाली आहे 10 जून 1960. म्हणजे आपल्या ह्या खाली आपली जी शाळा त्याच्यानंतरची ही शाळा ना हायस्कूल. आवाज येता पोरांचो. अरे विकतायत. हा तर मित्रांनो शाळेत पोचलो आहे मी. तू मेले आमच्यापेक्षा आमच्या आणि मुलांचे आवाज येत आहेत. विक्री चालू आहे. इथे डोळ्यात काहीतरी कचरा गेलाय. विकत नाही. हां तर बघूया मजा येणार आहे. मग पुनग्या इतक्याच वर्षांनी शाळेत येऊन कसा वाटला. आता ते का घालूचा पुन्हा पुन्हा आली. मग आता सर ओळखतील तुका. एवढे कारनामे केलेले असं तू शाळेत. सर होते दोनच असतील मग वाटतं. बाकीचे सर नाही. भावे सर वगैरे होते. तर शाळा आधी बघून घेवा. होय पण शाळा आधी बघून घेवा. माझे विद्यार्थी बघत असतील व्हिडिओ. पहिलंच भाजी विकून बसलो. हां पैसे आणलास ना. चला चला पटाक कर. गौरव शाळेत घरात चला तर अशा प्रकारे ही आमची शाळा बघा. हे याचं नाव काय रे. तू काय आणलं. तू काय भाजी कसली ती सापड. ही कसली आहे. मोठ्यान बोल. माका ऐका घेत नाही. आवाज वापर. कसली. आणि ही काकली एवढीच आणलं. मिळाली तेवढी आणलंय. आणि बाकी त्यांच्याकडे काय प्रत्येकडे वेगवेगळी भाजी. याच्याकडे काकली वापर. सड्यावर ना आणलास. घरातून कशी तयार होते. सड्यावर भाजी तयार होता. खायची तू आणलं. आधीचं नाव काय तर मला येत नाही. लौकी का. ही काय रे. ही माका नवीन कसली ती. अरे हा पुढाची शेंगे. हे पुण्यान बनवलेले. ही माहिता. ही कसली गोट्याची शेंगे. हा ही एकावळ्याची पानाची भजी. ही तुम्ही बघितलेली असाल. भजी काढतात ती. आणि काय आणलं. वापसच रे. जास्तीत जास्त तू काय आणलं. किती तुझी खपली किती भाजी.
अजून सुरू नाही हा? अरे कॅमेऱ्यात तरी बघा. कॅमेऱ्यात बघा. ही कोणी आणली रे? हा कैची भाजी आहे ही? कसली? मोठ्यान बोल. हा ही पण चढ्यावरच भेटता? ही आपल्या घराकडे पण भेटतं. कोवळी तो कोवळा काल सांगितलं सुरणाच्या कोवळ्या पाल्याची भाजी करणार त्याची. कधी करणार? अरे काल तुला मी सांगितलं नाही. आणि ही काय कुळ्याची ना? ही माका माहिती. काय कुळे ही तू करून घे. केलेलं ना? कैची? दाखवलंस चॅनेलवर ना? नाही. ही अळू. अळूनी आणि पतपता घाला पुण्या घालता कधी बसला अळूचा पतपता? ए तू माझ्याकडे कॅमेरा तर माझ्याकडे कमी नाही करणार. कमी नाही करणार. तर तुका 10 रुपयाची म्हणजे कमी झाली की बरोबर. अभि कमी करू नको. वही तर घेऊन दे. घेऊ काय आपण? ते हे फणस इलायची तसंच बोलतो वेगळं दिसतं. कसलो? मनसुली. हां आम्ही इलायची म्हणता बा. एकट्याकडे घे बाबा. सगळ्याकडे चौकशी करतो. घेत काय नाही. घेतलं चौकशी करणार. आधी तर भाव काढता सगळीकडे. जरी कमी भावात अकडे चकडनं घेणार आता. विचार आता. मागे बाबा शेकल्याची भाजी असते घेणार ना तेच घेणार. अशी रे ती 10 रुपये. 10 रुपये बजेटवाले असते. बरोबर आहे. 1 रुपये कमी करून मागणार. 20 रुपये. बाजारात नाही शाळेतील. म्हणजे ह्यो 10 रुपये हा? 10 रुपये. 20 रुपये कारण ही मोठी आहे. चल विचार दे का विचार जा बोलणार आहे बोलते. हात दाखवता म्हणजे काय काय विचार पडतात भाजी. सरांची मुलगी. हां हां आता हिने कसा वाटा लावला तेवढ्या कसा आहे ग? 10 रुपये म्हणता. सगळे 10 रुपये? हा हे 10 रुपये फक्त 10 रुपये. आणि हे पण हे नाही हे एकत्र हा करणार. आता एकत्र करणार. कसली कामादी ऐक मग का कळली नाही. गोव्याची ते तिकडे मग ह्याची जायचं. काय भजी करतात की भाजी करतात? भजी करतात. भाजी नाही भजी करतो त्याची. अळंबी कोणी आणतात? अळंबीवालो एक कोण आहे तो? त्यासाठी पिशी आणतात. हे तुम्ही शाळेचे ड्रेस नाही घातलं असते हिचो शाळेतलोच ना? ही फुलं आहेत भारंगीची फुलाची भाजी करतात. म्हणजे भारंगीची पण भाजी असतात त्या फुलांची पण भाजी असतात. फुलांची पण भाजी करतो. या दाखवणारच कधी तू? अरे ती फुलं ही आता त्यांका साड्यावर गावली. ह्या पण मी आजच ऐकलं. भारंगीच्या फुलांची भाजी करतो. माताजी घी आणि चल ए माका सांग या अशी ह्याच्यासारखं कशा करला? आत्ताच काढलं की म्हणजे हुशार तुम्ही आहात. काय ती? हे अळवाचे गाठी बनवलेली आहेत. भारी बनवलेले रे बघ. हां हे बनवलेले आहेत. हे काय ग? कसली? पिवगा. काय बोलल्या? पिवगू माका माहिती नाही आता मी इकडे. ती कशी करतो ती? पेवग्याची भाजी. तुका माहित नाही अजून काय काय माका भाजी. माहिती नाही म्हणूनच मी विचारलं. तुझं आधी वर्ग कसलो? तुम्ही काय विकणार नाही आज? नाही ना तुम्ही ही पण सगळी 10वीचीच आहेत. आम्ही या वर्गात होतो. माझी बँक होती काहीतरी अजून. हा काय बोल. ही कसली पानं? हा हे सगळे वर्ग बघा. तुम्ही पण ह्या शाळेतले असाल तर काय मोठ्यान सगळे जोडे 10 रुपयाचे झालेत. आणि ही काटला 10 रुपये. तुमच्याकडे अळू पण 10 रुपये. अरे वा भारी. अळंबी नाही आणलास कोणी? अळंबी नाही आणलास रे? अरे तो तुका बघितलं. तू खायच्या 5वीतच की? ह्या काय 5वी लिहिलेला? आमका 8वी वर्ग मोठा आहे ना. 52 मुलं. ही सगळी 8वीतली आहे ती. वर्ग बघूया जरा. या वर्गात कोण? 7वी 7वी.
सकाळी काही धावत होतं. होय तू आधी विकूक नाही तो काय तुका नाही हा मग मी आणले तुम्ही काय घेऊ केलास बघू. ही आपली फॅन कोण तुम्ही चॅनल बघतास अरे वा एक नंबर माझ्या सगळ्या लोकांना पण सांगा सबस्क्राईब करू ही बघतात त्यांना सांग हा या भाजी ऐकणार आता थांब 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 याचा आवाज मोठा हा सांग या सगळा पुरा करणार काय गो आम्ही बिन पाना खाणार या आणल्याने येतं त्यांका माझ्या. ते का माहित काय खपणार काय माल माहिती माहिती आहे. पान खाणार हो एवढे लावू नको 5च लाव ते सुद्धा किती याच्याकडनं 10 चिकन रुपयात घ्यावं. लाव हा बघ येऊ शकतो मग काही लाव मग 15 रुपयात कर नाही यो नंतर रे यो एक्स्ट्रा डिस्काउंट दे मी नंतर सांगते तुका 2 रुपयाने ये की 2 रुपयात सुपारी नाही आहे, 5 रुपयात सुपारी आहे नाही पण तू 2 रुपयाने लगेच घेतली मग याच्यातलो फायदो झालेलो तुमका अरे वा महाराज देतो अभ्यास रोज नसलो तर ही भाजीच घेऊन येणार. नाहीतर काय म्हणता पण ह्या पोरग्या भाजी विकणार 100 विकणार, विकणार. मी ये किती ये मी 1 तासात येणार आहे किती भाजी सपली बघूच्या माका नंबर कोणाचा येता तो हा देवश्री काय काय आडनाव काय हा पूर्ण नाव सांग मग नाही कळणार. कळला देवची हा पोलीस पटेल गावचे आहेत त्यांची मुलगी आहे ती आणि ही त्यांच्या भावाची मुलगी. नाव सांगू तुझा शिका तुषार राणे हम्म. शिका तुषार राणे हो मधीच असा बंबाट भाजी घेऊ भाजी ताजी ताजी भाजी बंबाट? धावत तकड चौकडी येऊ गयो भाजी घेणार कळला हे ना एकच की बाजू सब माल 10 रुपये सांगितलं सब माल नको 10 रुपये तकड 10 रुपये. धान लावल्यानंतर आपण 9 लावायचं कळाला कळला समजला 5 रुपये लावून कोसळी कपतली पण तातकडे परत 8 लावीत आपण नाही कमी करायचे हा? हे माल कपत नसत तुझं तो एका हाक मार हा माका हाक मार हा. 5 मिनिटात सगळं सपून तू खासूच चली रे का आता चला चला रुमाच्या अंदाज या रानभाज्याविषयी थोडीशी अधिक माहिती सुनील बापट साहेब हे जरा देतील आणि त्यांनी 2 शब्द बोलावे असे मी त्यांना विनंती करतो. पूर्वीच्या काळी म्हणजे आपले जे आता गुरुजन आहेत ते सगळे शेतकऱ्यांच्या मुलांच्या मधनं आलेली आपली एक पिढी होती. त्यामुळे प्रत्येकाचा शेतीशी बांधावरती येत असलेल्या पिकाशी फळाशी झाडाशी हा थेट संपर्क असायचा. किंवा शाळेतून जात असताना एसटीची किंवा वाहनांची सुविधा नव्हती, चालत जायची वेळ असायची आणि मग ते चालत जात असताना पालकांबरोबर ती अरे ही काहीतरी भाजी आहे, हे काहीतरी एखादं आलेलं आहे आणि याच्यात पौष्टिकता असते त्यांच्या आजी आजोबांनी सांगितलेलं असायचं की ही भाजी खाऊ होई, ही भाजी या दिवसात येते आणि ही भाजी खाऊ होई. अशा प्रकारचा एक पगडा आपल्या ह्या सगळ्या मंडळींवर होता. आताची शेती ही आपण यांत्रिक शेतीमध्ये गेलेलो आहोत, परंतु पूर्वीच्या काळी काय होतं तर बांधावरती जे मिळायचं तेच घरात आणून पिकवायचं शिजवायचं या प्रकारचीच आत्तापर्यंत आपल्याकडे शेती केली गेली.
परंतु निसर्गात जे दडलेलं आहे ते दडलेलं पौष्टिकता जी आहे त्याच्यातनं जी जीवनसत्व आहेत ते आपल्याला मिळावीत आणि त्यामुळे या रानभाज्यांचं प्रदर्शन हे प्रत्येक स्तरावरती आता घेतलं जातंय आणि निसर्गाशी पुन्हा आपण एकरूप व्हावं त्यामागची भावना आहे. कारण आपण येता जाता बघत असतो या सगळ्या ज्या आत्ता मांडलेल्या भाज्या आहेत या आपण रोज बघतो, परंतु त्याचं महत्त्व आपल्याला कळत नसतं. म्हणजे आजी किंवा आपल्यापेक्षा वयानं असलेली मंडळी आपल्या घरात म्हणतात, फोडशीची भाजी खाऊ गो या कारीट ह्या कितीही काटेरी वाटत असला तरी त्याची भाजी खाऊ गई तर तुझा सगळा चांगला होतला. आणि याच्यात असलेले जे पौष्टिकतेचे गुण आहेत, औषधी गुण आहेत, त्या गुणांचं आपल्याला पुढचे 365 दिवस त्यातनं आपल्याला जीवनरस मिळतो. म्हणून रानभाज्या ज्या आहेत, वनभाज्या ज्या आहेत, त्या वनभाज्यांचा आपण जास्तीत जास्त वापर याच दिवसांमध्ये, कारण ही भाजी जर आपण 15 दिवसानं शोधायला गेलो तर त्याचा आपल्याला काहीही मिळणार नाही. म्हणजे ही निसर्गाची किमया आहे आणि त्या निसर्गाच्या किमयेचं जतनही आपण केलं पाहिजे आणि त्याचा आस्वादही घेतला पाहिजे. म्हणून हे रानभाज्यांचं प्रदर्शन आहे. ही जाणीव जागृती आहे आणि ही जाणीव जागृती होऊन रानभाज्यांचं महत्त्व आपल्या रोजच्या आहारात येईल यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करूया. आपल्या सगळ्यांना या उपक्रमासाठी आमच्या पालक मंडळींकडनं तर शुभेच्छा आहेतच, परंतु पालकांना एक विनंती आहे की ह्या भाज्या आपण घरी नेल्यानंतर त्या आपण शिजवूया आणि आपल्यासह आपल्या पाल्यांना त्याचा आस्वाद देऊया आणि या रानभाज्यांचं जो खरं महत्त्व आहे हे सगळ्यांपर्यंत जाईल याच्यासाठी प्रयत्न करूया. मी पुन्हा एकदा या उपक्रमासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. एवढी दैनंदिन अवस्था त्या काळी आपली जवळ 20-25 वर्षापूर्वीचा जर काळ आपण आठवला, 50 वर्षाचा जर काळ आठवला आपण, तर ती पोट भरतीसाठी भाजी होती आणि त्यावेळी ह्या निसर्गामध्ये भरभरून दिलं जात होतं. आता मला वाटतं ह्या लोकांचा दुर्लक्ष झाला, आपण तिथे खाण्याचं दुर्लक्ष केलं का, तर ती आता रानभाजी झालेली आहे, त्याला पण फार महत्त्व नाही. आणि निसर्गाने सुद्धा मला वाटतं फसवलं. जो टायकुळा प्रत्येक ठिकाणी दिसत होता तो आता फार कमी झालेला आहे. का तर लोकांचं यांत्रिकीकरण आणि सायन्टिफिकमध्ये जर विचार केल्यानंतर आता हे म्हणजे गटारातली भाजी म्हणजे डर्टी भाजी आहे म्हणून आपण विचार करतो. मग त्यावेळी आपण पोट भरतीसाठी आहार म्हणून खात होतो आणि आज आपण ते औषध म्हणून खातोय. कारण आता प्रत्येक भाजीमध्ये विचार करतो आपण, टायकुळा भाजी घेतला त्याच्यात काय विटॅमिन्स आहेत, अळू खाला त्याच्यात काय विटॅमिन्स आहेत, हा विचार करून कुठेतरी आपण आहार घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि दुसरं म्हणजे मी ह्या शाळेला किंवा संस्थेला मी खरंच धन्यवाद देईन की हा एक चांगला उपक्रम ह्या मुलांसाठी राबवलेला आहे. कारण आज जर बघितलं तर आताच्या मुलांना भाज्यांचं नावच कुठे माहिती नाही आहेत. टायकुळा कशाला म्हणतात, अळू कशाला म्हणतात, शकलाची भाजी कशाला म्हणतात, हे म्हणजे हे मालवणी भाषा आहेत. हे आज कुठेतरी ह्या माध्यमातून कुठेतरी ह्या भाजीला, ह्या वनस्पतीला अमुक भाजी म्हणतात आणि त्याचं महत्त्व असं आहे. हे कुठेतरी ह्या प्रोजेक्टच्या माध्यमातून, ह्या उपक्रमाच्या माध्यमातून ह्या प्रशाळेच्या मुख्याध्यापकांनी किंवा त्याच्या सहकार्याने तो उपक्रम राबवला, तो खरंच धन्यवाद आहे. आणि मला वाटतं हा दुसरा एक महत्त्वाचा असा प्रश्न निघेल सर, की स्वतः म्हणजे आपण आई वडील, म्हणजे तुमचे आई वडील जे कष्ट करतात आणि जे आपण परत बागेमध्ये आपण भाजी करतो आणि ती भाजी झाल्यानंतर आपण बाजारात जातो, बाजारात झाल्यानंतर आपण ती विक्री करतो आणि विक्रीतून आलेल्या पैशातून आपण तुमचं आपल्या मुलांचं ते गुजराण करतात, उदरनिर्वाह करतात. कुठेतरी हा सुद्धा तुम्हाला कुठेतरी ज्ञान व्हावं की माझे आई वडील बाजारात जाऊन भाज्या कशा विकतात, ते पैसे आपण कसे मिळवतो, लोक कसे आपण टाकून शब्दात मागतात, बाबा 10 रुपयाची नको 5 रुपयाची दे, पण जी खरीद ती वस्तू असते 10 रुपयाची, पण आपण ती 5 रुपयाला मागतो. त्याचं महत्त्व आपल्या मुलाला नसते, पण ते आता तुम्हाला कळणार आहे की जेव्हा आता ग्राहक जेव्हा तुमच्या घरी भाज्या मागायला येतील, व ही भाजी काय आहे, त्या भाजीचं महत्त्व काय आहे, ती किती रुपयाला देणार आहे, आणि जेव्हा जर तुमच्या घरी जर माफक दरामध्ये मागायला सुरुवात केली तर तुम्ही पण हट होऊ शकताय. हे तुम्ही हट होण्यापेक्षा आई वडिलांनी 18-20 दारिद्र्यातून कसे हट झाले असतील आणि हे केलं. आणि तिसरा मुद्दा मला इथे सांगावासा वाटतोय की जेव्हा आपण तुमचे शिक्षक गणित शिकवतात आणि त्या गणिती भाषेमध्ये त्याचं कसं आपण वापर करून घेतोय हे सुद्धा कळत नकळत आपण 10 रुपयाची नोट दिली आणि 5 रुपयाची भाजी घेतली तर ग्राहकाला आपण 10 रुपये घेतलेले आहेत आणि 5 रुपयाची भाजी आपण विकलेली आहे, ते 5 रुपये कसे दिले पाहिजेत हे सुद्धा कळत नकळत ह्या माध्यमातून तुम्हाला ते जनरल नॉलेज तुम्हाला वाढू शकेल. कळत नकळत गणिताचा हा विषय तुमच्या हा भाग म्हणून तुम्हाला एक चांगला मिळू शकेल. मी जास्त वेळ घेणार नाही, मी या शाळेचा विद्यार्थी आहे आणि मला खूप आनंद वाटतोय ह्या 2 वर्ष माझ्या नारेडा खोडीगावचे विद्यार्थी या नारेडा हायस्कूलला येतात, त्याचा मला फार अभिमान वाटतो. कारण आम्ही इथे मी प्रत्येक शब्दाला माझा एक शब्द असतो सर, बापट सर,
की आमच्या खोडी गावातून जवळजवळ 25-30 म्हणजे 40 वर्ष होऊन गेले असतील. आम्ही पण या शाळेत अगदी वसतिगृहापासून ते 10वीपर्यंत आम्ही ते शिकलो. मला वाटतं त्यावेळी आमची आर्थिक परिस्थिती नसायची, परंतु ह्या नारेल्या गावच्या ग्रामस्थांनी वसतिगृहासारखं जर नियोजन केलं नसतं तर मला वाटतं आम्ही ग्रामीण भागातले लोक कदापि 20-25 वर्षापूर्वी शिकू शकलो नसतो. पण खरं शिक्षणात जमवतो नारेल्या आयुष्याच्या लोकांनी केलं, मी त्या विषयाला नतमस्तक होतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या उपक्रमाला सुरुवात झाली आहे. आता सर्व पालक आणि ग्रामस्थ, इतर ग्रामस्थ आहेत ते भाजी मुलांकडून खरेदी करतायत. आता मजा येणार आहे. रेसिपी बनवा.